कापसाची भाऊबीज नेत्यांनी सुद्धा जोरात साजरी केलेली आहे. पाहूया आपण त्याबाबतच्या बातम्या. मुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून यंदा काटेवडीत पाडवा आणि भाऊबीज साजरी. बहीण नीता पाटील विजया पाटील यांच्याकडून अजित पवारांचं औक्षण. बारामतीला गोविंद बागेत जाणं मात्र अजित पवारांनी टाळलं. घरी बहिणी होत्या त्यांनी मला ओवाळलं, आता मला पुढचे कार्यक्रम संपवायचे आहेत. भाऊबीजेबाबत बोलताना अजित पवारांची प्रतिक्रिया. भाजप आमदार आशिष शेलार यांनी ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्यासोबत भाऊबीज साजरी केली. आशा भोसलेंनी शेलार यांचं औक्षण करत शुभेच्छा दिल्या. भाजप आमदार चित्रा वाघ आणि प्रसाद लाड यांच्याकडूनही भाऊबीज साजरी. चित्रा वाघ यांच्याकडून प्रसाद लाड यांचं औक्षण. तर इडापिडा जाऊ दे महायुतीचं सरकार येऊ दे चित्रा वाघ यांची प्रतिक्रिया. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ दे प्रसाद लाड यांचं मागणं. तासगावात रोहित पाटील आणि स्मिता पाटील थोरात यांची भाऊबीज साजरी. बहिणीकडून भावाचं औक्षण. भावाकडून ओवाळणी न घेता भावासाठी 15 दिवस प्रचार करण्याची बहिणीची ओवाळणी. धनंजय मुंडे यांची बहीण उर्मिला केंद्रे यांच्यासोबत भाऊबीज साजरी. लहानपणापासूनच रक्षाबंधन आणि भाऊबीजेला पंकजा मुंडेंकडून ओवाळणी होते पण त्या मतदारसंघात नसल्यानं शक्य झाली नाही. ओवाळणी एक निमित्त पण मोठ्या बहिणीचा आशीर्वाद महत्वाचा. धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया. माजी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांच्या घरी भाऊबीज उत्साहात साजरी. उज्ज्वला दहीपळे आणि दीपा गीते यांच्याकडून कराड यांचं औक्षण. भावा बहिणींकडून जुन्या आठवणींना उजाळा. बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांची भाऊबीज. जयश्री थोरात आणि सत्यजित तांबेंचं औक्षण केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांच्या घरी भाऊबीज सण साजरा. अंबादास दानवेंकडून नागरिकांना भाऊबीजेनिमित्तानं शुभेच्छा.